नमस्कार नंदिनी किचनमध्ये आज आपण दिवाळी स्पेशल शेंगदाणा पोह्यांचे लाडू बनवणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। अजिबात अवघड नाही आहे आणि त्यासाठी लागणारी सामग्री पाहून घेऊया आणि कृतीकडे वळूयात। सर्वप्रथम गॅस चालू करून एका पॅनमध्ये सुके मेवे खमंग भाजून घेऊया। शेंगदाणे बादाम पिस्ते 1 ते 2 मिनिट अर्धा चम्मच तूप घालून सुके मेवे तुपामध्ये भाजून घेतले तर लाडू चविष्ट लागतात मस्त। एकजीव करून घेऊया आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया। शेंगदाणे बदाम आपले भाजत आलेले आहेत, आता काढून घेऊया। आपण यामध्ये तीळ पण घालू शकतो। तीळ खसखस अजून छान कुरकुरीत होतात पोहे। आता आपण पोहे भाजायला घेऊया। यामध्ये मी 1.5 वाटी पोहे घेतले आहेत। आता 1 ते 2 मिनिट आपण भाजून घेऊया। कुरकुरीत व्हायला पाहिजे आपले पोहे। भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गार करायला ठेवूया। मिक्सरच्या भांड्यामध्ये दरदरा पिसून घ्यायचा आहे आपल्याला। आता यामध्ये आता सारण बनवायला घेऊया, लाडू बनवायला घेऊया। 2 टेबलस्पून तूप घालून आपल्या गरजेनुसार आपण तुपाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो। आता 1/2 वाटी गूळ घालून एकजीव करून घेऊया। व्यवस्थित तुपामध्ये मेल्ट करून घेऊया। साध्या गुळाचे सुद्धा लाडू छान होतात। साधा गूळ घेतलेला आहे। चिक्की होईपर्यंत आपल्याला असं सगळं गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ वितळल्यानंतर वितळलेल्या गुळाचा पाक आपण चेक करून बघूया। पाक आपला झालेला आहे। आता यामध्ये पोह्यांचा पावडर घालूया। मी असं मिक्सरला लावून घेतला आहे, दरदरा पिसून घेतलेला आहे। आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। सुके मेवे घालूया, आता ड्रायफ्रूट्स घालूया, काजू बदाम पिस्ते अर्धा चम्मच, वेलची पूड घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे। आता हा सारण थोडा गरम आहे तर 5 मिनिट झाकून ठेवूया। 5 मिनिट झाले आहेत, असे लाडू वळायला घेऊया आता। आणि गरम गरमच वळून घ्यायचे आहेत, नाही तर थंड झाल्यावर लाडू वळले जाणार नाही। हे लाडू खायला खूप चविष्ट लागतात, या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करा। वळून घेऊया सर्व लाडू। या लाडवांमध्ये आपण थोडा बेसन पण ॲड करू शकतो 2 टेबलस्पून। तसे पण छान लागतात लाडू। गरम गरम लवकर लवकर वळून घेतले तर लवकर वळून होतील, नाही तर आपले लाडू वळले जाणार नाही। आता ऑलमोस्ट यामध्ये आपले लाडू झालेले आहेत। आणि पोह्यांच्या लाडवांची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।